चित्र काढण्यासाठी आणि चित्र रंगवण्यासाठी कोणकोणत्या मटेरियलची आवश्यकता असते ते आपण या एपिसोडमध्ये पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण ड्रॉइंग ग्रेड एक्झाम म्हणजे एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट चित्रकला परीक्षा देणार आहात. तसेच आपल्याला शाळेमध्ये देखील चित्रकला हा विषय असतो. हा विषय इयत्ता 1ली ते 8वी पर्यंतच्या वर्गासाठी अनिवार्य असा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या विषयासाठी कोणकोणत्या मटेरियलची आवश्यकता आहे, कुठलं साहित्य चित्र काढण्यासाठी आणि रंगवण्यासाठी आवश्यक असते, हे आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. नमस्कार, मी शीतल कुमार गोरे, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आता मी जे ड्रॉइंगचे मटेरियल आपल्याला दाखवत आहे त्यापैकी काही मटेरियल आपल्याकडे असणं खूप आवश्यक आहे. आपण जर नव्यानच हा व्हिडिओ पाहत असाल तर यूट्यूबवरील आर्ट मास्टर गोरे हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ड्रॉइंग या विषयाचे नवनवीन व्हिडिओ आपणाला पाहता येतील आणि त्याच्या नोटिफिकेशन्स तात्काळ आपल्याला उपलब्ध होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर ड्रॉइंगच्या परीक्षा देत असाल म्हणजेच एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट, त्यातील प्रत्येक विषयाची माहिती या चॅनलवर मी आधी दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, चित्र काढण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पेन्सिल लागणार आहे. हे पहा, या दोन्ही पेन्सिल ज्या आहेत त्या HB पेन्सिल आहेत आणि नटराज आणि अप्सरा कंपनीच्या आहेत. पेन्सिल कुठल्याही कंपनीची वापरा, पण चित्र काढण्यासाठी रेखाटन करण्यासाठी HBच पेन्सिल आपण वापरायची आहे. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीचं इरेझर म्हणजेच कोड रबर वापरायचं आहे. त्यानंतर ही पहा, ही काचेची पट्टी आहे आणि ही स्टीलची पट्टी आहे. कुठलीही पट्टी वापरा, पट्टी आवश्यक आहे. त्याचबरोबर कंपास बॉक्स देखील फार महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर कंपास बॉक्स मधील सर्व साहित्य हे बेस्ट क्वालिटीचे हवे, चांगल्या प्रकारचं हवंय, हे आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर आपण चित्र कशावर काढणार आहोत तर या प्रकारचा हा ड्रॉइंग पेपर आहे. या ड्रॉइंग पेपरची साईज आहे, लांबी आहे 37.5 सेंटीमीटर आणि रुंदी आहे 27.5 सेंटीमीटर. अशा प्रकारचा ड्रॉइंग पेपर तुम्ही वापरू शकता किंवा या प्रकारची ड्रॉइंग नोटबुक ही देखील आपण चित्र काढण्यासाठी वापरू शकता. याची साईज देखील 27.5 सेंटीमीटर बाय 34.7 सेंटीमीटर आहे, ही देखील चालेल. त्यानंतर या प्रकारचं स्केच ड्रॉइंग बुक हे देखील आपण वापरू शकता. शक्यतो तुम्ही या साईज मधलेच पेपर किंवा ड्रॉइंग बुक वापरा, कारण की परीक्षेमध्ये तुम्हाला या साईजचा पेपर उत्तरपत्रिका म्हणून मिळत असतो. त्यासाठी आपण प्रॅक्टिस करत असताना याच साईजच्या ड्रॉइंग नोटबुकमध्ये किंवा ड्रॉइंग पेपरवर प्रॅक्टिस करावी. त्यानंतर ही छोटी नोटबुक आहे पहा. ही नोटबुक कशा प्रकारची आहे तर याचं प्रत्येक पेज हे दोन्ही बाजूने प्लेन आहे, कोरा आहे. अशा प्रकारची एक 100 पेजेस नोटबुक आपल्याला लागेल. ही कशासाठी तर जॉमेट्रीचे जे क्वेश्चन्स आहेत, कर्तव्य भूमितीचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला यामध्ये सोडवावे लागतात. त्यासाठी अशा प्रकारची एक नोटबुक आपण घ्यायची आहे. त्यानंतर चित्र रंगवण्यासाठी आता आपण कलर पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेमध्ये कलर कुठले वापरायचे, कलरचं मीडियम कुठलं घ्यायचं तर कुठल्याही मीडियम मध्ये आपण रंगकाम करू शकता, कलरिंग करू शकता, त्याला काही बंधन नाही.
इथे तुम्हाला दिसत आहेत या कलर पेन्सिल्स आहेत. वेगवेगळ्या कंपनीचे मटेरियल स्टोअर मध्ये उपलब्ध आहेत. कुठल्याही कंपनीचं वापरा, आपल्याला जे बेस्ट वाटेल ते वापरा. इथे तुम्हाला डोम्स कंपनीचे कलर पेन्सिल दिसत आहेत. इथे कॅमलिन कंपनीचे कलर पेन्सिल्स आहेत. इथे फॅबर केस्टल कंपनीचे कलर पेन्सिल्स आहेत. या कलर पेन्सिलचा चित्र कलरसाठी आपण उपयोग करू शकता. त्यानंतर हे पाहिले आपण आता कलर पेन्सिल्स. त्यानंतर आपण आता पाहतोय क्रेयॉन्स. हे पहा, हे अप्सरा कंपनीचे क्रेयॉन्स आहेत आणि हे युवा कंपनीचे नवनीतवाल्यांचे. हे देखील आपण वापरू शकता. हे ऑइल पेस्टल्स आहेत. मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे ऑइल पेस्टल्स उपलब्ध आहेत. आपल्याला जे अवेलेबल होतील ते कुठलेही वापरा. इथे तुम्हाला कॅमल, डोम्स आणि कॅमलचे ऑइल पेस्टल्स आहेत. हा 25 सेटचा बॉक्स आहे. हा देखील 25 सेटचा बॉक्स आहे. हा 15 सेटचा बॉक्स आहे. हा 12 आणि हा देखील 12 सेटचा बॉक्स आहे. या पद्धतीचे ऑइल पेस्टल्स यामध्ये आहेत. हे वापरले तरी चालतील रंगकामासाठी. आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर तुम्हाला या प्रत्येक मीडियममध्ये रंगकामाचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. ऑइल पेस्टलमध्ये रंगकाम कसं करायचं, कलर पेन्सिलमध्ये रंगकाम कसं करायचं, क्रेयॉन्स, पोस्टर कलर, वॉटर कलर, सर्व प्रकारचे रंगकामाचे व्हिडिओ चॅनलवर आहेत. यापैकी कुठलंही मटेरियल आपण यूज करा. आता आपण पाहू वॉटर कलर. हे वॉटर कलर्स आहेत, म्हणजेच आपण ज्याला ट्यूब कलर्स म्हणूया. इथे तुम्हाला कॅमल कंपनीचे वॉटर कलर्स दिसत आहे. हा स्टुडंटसाठी स्पेशली हे कलर बनवलेले आहेत. हे देखील स्टुडंटसाठी बनवलेले आहेत. आणि हा जो बॉक्स दिसतोय हे आर्टिस्ट लोकांसाठी वॉटर कलर बनवलेले आहेत. आता ही जी रंगपेटी आहे, आर्टिस्ट वॉटर कलर केक्स, याच्यामध्ये तुम्हाला रंगाच्या वड्या दिसतील. अशा प्रकारचे रंग देखील तुम्ही वापरू शकता. आता ही जी पॅलेट आहे, डिश आहे, यामध्ये मी आधीच यातले हे रंग असे काढून ठेवलेले आहेत. अशा प्रकारचे वॉटर कलर देखील तुम्ही या परीक्षेमध्ये वापरू शकता. यानंतर आपण आता पोस्टर कलर पाहतो. आपल्याकडे अशा प्रकारची पॅलेट किंवा डिश वॉटर कलर किंवा पोस्टर कलर मिक्सिंगसाठी नसेल तर तुम्ही या प्रकारची क्रॉकरी डिश किंवा अशी स्टीलची डिश हे रंग मिक्स करण्यासाठी वापरू शकता. किंवा मार्केटमध्ये या प्रकारची रंग मिक्सिंगसाठी तुम्हाला डिश अवेलेबल आहे, ती तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर जरा मोठ्या साईजची जर डिश तुम्हाला हवी असेल तर या प्रकारची डिश देखील तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल. ही 18 रुपयाची डिश आहे आणि ही 45 रुपयाची डिश आहे. या सगळ्या ज्या डिश आहेत त्या तुम्हाला वॉटर कलर आणि पोस्टर कलर वापरण्यासाठी उपयोगी पडतील. विद्यार्थी मित्रांनो, हे पोस्टर कलर्स आहेत. हा 12 सेट्सचा बॉक्स आहे. हा 6 सेटचा बॉक्स आहे आणि याच्यामध्ये 12 सेट्स आहेत. यामध्ये 14 सेटचा देखील बॉक्स येतो. हा युवा कंपनीचा आहे, हा डोम्स कंपनीचा आहे आणि हा कॅमल कंपनीचा. हा स्टुडंट पोस्टर कलर आहे. हा देखील स्टुडंट पोस्टर कलर आहे. फॉर स्टुडंट्स म्हणजे विद्यार्थ्यांसाठी स्पेशली बनवलेली आहे. आणि हा प्रीमियम म्हणजे यातली थोडी बेस्ट क्वालिटी. आणि आर्टिस्ट देखील पोस्टर कलर येतात, ती सगळ्यात बेस्ट क्वालिटी. पहा, अशा प्रकारचा हा बॉक्स आहे. ही जी बॉटल आहे ती 15 मिलीची आहे. त्यानंतर कॅमल कंपनीचा या प्रकारचा बॉक्स आहे. पहा, याच्यामध्ये एक ब्रश देखील फ्री आलेला आहे. याची जर आपण कॉस्ट पाहिली तर हा 170 रुपयाचा आहे. याची कॉस्ट हा 100 रुपयाचा आहे. आणि याची कॉस्ट पाहूया,
हा 225 रुपयाचा आहे. या प्रकारच्या ज्या डिश आहेत त्या तुम्ही हे कलर मिक्सिंगसाठी वापरू शकता. अशा डिश जर आपल्याकडे उपलब्ध नसतील तर या प्रकारची क्रॉकरी डिश किंवा स्टीलची डिश देखील आपण यासाठी वापरू शकता. आता वॉटर कलर म्हणजे ट्यूब कलर आणि हे पोस्टर कलर वापरण्यासाठी ब्रश कुठले हवे, तर हे पहा, इकडे 3 ब्रश मी ठेवलेले आहेत आणि इकडे 5 ब्रश आहेत. हे फ्लॅट ब्रश आहेत. फ्लॅट म्हणजे चपटे आहेत. याचा नंबर 3 आहे, याचा नंबर 6 आहे आणि हा 10 नंबरचा. हे जर ब्रश आपल्याला उपलब्ध नसतील तर याची शक्यतो जास्त आवश्यकता पडत नाही, गरज पडत नाही. असतील तर बेस्ट आहे. त्यानंतर हे राऊंड प्रकारातील, राऊंड पण हाफ इयर, याच्यामध्ये लॉंग हेअर पण येतात. हे केस जे आहे त्याचे ते लांब असतात. तर हाफ इयर राऊंड हा 3 नंबरचा. पण 0 पासून सुरुवात करूया. हा 0 नंबरचा आहे, हा 3 नंबरचा आहे, हा 5 नंबरचा आहे, हा 6 नंबरचा आणि हा 8 नंबरचा. अशा प्रकारचे ब्रश रंगकामासाठी तुमच्याकडे हवे आहेत. यामध्ये समजा तुमच्याकडे 6 नंबरचा ब्रश नसेल किंवा 5 नंबरचा असेल तरी चालेल, परंतु या प्रकारचे या नंबरचे ब्रश आपल्याकडे आवश्यक आहेत. त्यानंतर अशा प्रकारचे स्केच पेन जे तुम्हाला आउटलाईन करण्यासाठी, मेमरी ड्रॉइंगमध्ये, डिझाईनमध्ये. त्यानंतर या प्रकारचे मार्कर पेन, हे पूर्ण कलरचे नसले तरी चालतील, 1-2 कलरचे असतील तरी चालेल. अक्षर लेखनासाठी या मार्करचा उपयोग होईल आणि या स्केच पेनचा उपयोग आपल्याला जी फायनल फिनिशिंग असते चित्रामध्ये ती करण्यासाठी होईल. हे जे स्केच पेन आहे त्याऐवजी तुम्हाला मार्केटमध्ये मार्कर पेन देखील उपलब्ध आहेत. त्यानंतर जेल पेन देखील उपलब्ध आहेत. शक्यतो ब्लॅक कलरचा मार्कर पेन, जेल पेन आपल्याला आवश्यक असेल तो देखील आपण परचेस करायचा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व साहित्य आपल्याला कुठे विकत मिळेल, तर आपल्या गावातील जे जनरल स्टोर्स असतात, जिथे शालेय साहित्य विकत मिळतं, किंवा शहरामध्ये तुम्हाला ड्रॉइंग मटेरियलचे स्टोर्स देखील मिळतील. तिथे तुम्हाला सहजपणे हे सर्व साहित्य विकत मिळेल. त्याचबरोबर तुम्ही ऑनलाईन देखील हे साहित्य खरेदी करू शकता. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या साहित्याच्या काही लिंक्स दिलेल्या आहेत. त्या लिंकवर जाऊन आपण हे साहित्य ऑनलाईन पद्धतीने देखील खरेदी करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हे सर्वच रंग आपण रंगकामासाठी वापरायचे तर नाही. आपल्याला समजा फक्त ऑइल पेस्टल मध्येच रंगकाम करायचे सर्व पेपरचं, तर तुम्ही ऑइल पेस्टलच वापरू शकता. बाकीचे रंग खरेदी करण्याची आवश्यकता नाही. जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं मला पोस्टर कलर मध्ये सर्व पेपरचं काम, रंगकाम करायचंय, तर तो पोस्टर कलरही वापरू शकतो. आणि एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं मला पोस्टर कलरही वापरायचे, वॉटर कलर म्हणजे ट्यूब कलरही वापरायचे, कलर पेन्सिल वापरायच्यात, ऑइल पेस्टल्स वापरायचे, क्रेयॉन वापरायचे, त्यानंतर स्केच पेनचा पण काही भाग पेपरमध्ये मला उपयोग करायचा, त्याला मिक्स माध्यम म्हणतात, मिक्स मीडिया. तर अशा प्रकारचं मिक्स कलर काम देखील आपण करू शकता. त्यासाठी आपल्याला हे सगळं कलर आवश्यक आहे. परंतु एखाद्या विद्यार्थ्याला एकच मीडियम वापरायचं आहे, एकच माध्यम वापरायचं आहे, त्याने बाकीचे कलर खरेदी करायची आवश्यकता नाही. ही बाब आपण लक्षात घ्यायची. आणि चित्र काढण्यासाठी, चित्र रंगवण्यासाठी आपण पेपर जो आहे तो मोठाच वापरायचा आहे. म्हणजेच A3 साईजची आपण ड्रॉइंग नोटबुक घ्यायची आहे. ड्रॉइंग बुकचा आकार जो आहे तो आपल्याला पेपरचा आकार 37.5 सेंटीमीटर लांबी आणि रुंदी जी आहे ती 27.5 सेंटीमीटर अशा आकाराची वही किंवा पेपर वापरायचा आहे. अशा प्रकारचं साहित्य तुम्हाला या परीक्षेचं प्रिपरेशन करण्यासाठी लागणार आहे, जरुरी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपण चित्रकला परीक्षा ड्रॉइंग ग्रेड एक्झाम देण्यासाठी, त्याची तयारी करण्यासाठी जे जे साहित्य लागते ते आपण इथे पाहिलेलं आहे. यातलं कुठलं साहित्य आपण वापरायचं आहे, आपल्याला जे रंगकाम करणं सोपं जातं, जे रंग आपल्याला वापरायला सोपे जातात तेच रंग आपण जास्त वापरायचे आहेत, त्यामध्ये जास्त प्रॅक्टिस करायची आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच आपल्या मनामधील काही प्रश्न, शंका दूर होतील. आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आपले प्रश्न मला विचारू शकता. नक्कीच आपल्या प्रश्नांचं समाधान करण्याचं काम मी करेल. आजचा हा व्हिडिओ आपणाला आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनल जरूर सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.